नमस्कार, गावरान तडकामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत सर्दीसाठी काढा. आजकाल कसं होतं, प्रत्येकाला सर्दी होती. लहान मुलांना सर्दी होती किंवा सर्दी झाल्यामुळे कफ होतो. कफ छातीमध्ये साचला की तो बाहेर पडत नाही. प्रत्येकाला होतो, म्हणजे मोठ्यांना पण होतो, लहानांना पण होतो. त्याच्या कफासाठी आपण काढा करणार आहोत. तर आपण हे जवस घेतलेले आहेत 1 वाटी आणि 2 वाटी पाणी, 2 कप पाणी घेतलेलं आहे. आता आपण हे पूर्ण उकळून घेऊ. आता 2 कप पाणी उकळायला ठेवलेलं आहे. हे पाणी पूर्ण उकळून द्यायचं आपल्याला. पाणी उकळले की आपण त्याच्यामध्ये 1 चमचा अळशी टाकणार आहोत. आपलं आता पाणी उकळलेलं आहे, याच्यामध्ये आपण 1 चमचा अळशी टाकणार आहोत आणि ही पूर्ण उकळून देणार आहोत. 2 कपाचा आपण पूर्णपणे 1 कप करून घेणार आहोत आणि हे पाणी पूर्ण असं घट्ट करून घेणार, त्याचा 1 कप करून घेणार आहोत. हे पाणी असं उकळून द्यायचं आहे आपण. हे असं हळूहळू उकळत उकळत असं पूर्णपणे घट्ट होत जातं आणि हा काढा आमच्याकडे लहान मुलांना आणि मोठ्या माणसांना देतात, ज्यांना सर्दी झालेली किंवा ज्यांच्या छातीमध्ये कफ आहे किंवा घसा खवखवतो अशा लोकांना आम्ही देतो. आणि याचा काढा जर पिल्या, याची आपण चटणी वगैरे पण कशी करायची ती दाखवलेलं आहे. याच्यामध्ये कॅल्शियम वगैरे भरपूर असल्यामुळं आपल्या गुडघ्यांना गुडघ्यांचा वगैरे त्रास होत नाही. आणि शिवाय हा काढा जर आपण पूर्णपणे उकळायचा आणि 1 कपाचा अर्धा कप करायचा आणि मग तो आपण गाळून प्यायचा, किंवा जर आपल्याला प्यायचा नसेल तर हा आपण छातीलाही लावू शकतो. आणि हा काढा पिल्यानंतर रात्री झोपताना द्यायचा. हा काढा पिल्यानंतर आपल्याला जुलाबा वाटे किंवा संडास वाटे पूर्ण याचा कप आपला निघून जातो. आणि हा औषधी असल्यामुळं सगळेजण हे घेऊ शकतात. आणि दुसरी गोष्ट, हा काढा जर आपल्याला सारखा म्हणजे आपण पिलो तर आपल्याला जर असं वाटतं ॲलर्जी होती किंवा ॲलर्जी आहे जवसाची, तर त्यावेळेस काय करायचं की हा काढा पूर्णपणे असा घट्ट करायचा. आपण 1 कप करतो ना 2 कपाचा, तो आणखी अर्धा कप करायचा, म्हणजे 1.5 कप पूर्ण हे करून द्यायचा, घट्ट करायचा आणि तो काढा आपण छातीला लावायचा. आता आपला ह्याचा 1 कप झालेला आहे. आता आपण हा गाळून घेणार आहोत आणि आपण दुसरा पण करणार आहोत. आता आपण या सुती कपडा ठेवून त्याच्यावरती गाळून घेणार आहोत. सुती कपडा घ्यायचा आणि त्याच्यावरती पूर्णपणे असा कप हे गाळून घ्यायचं आपल्याला. तर हा असा पूर्ण घेऊन झाल्यानंतर असा कपडा पूर्णपणे असा हे करून घ्यायचा, त्याच्यामध्ये जे आहे ते पूर्ण काढून घ्यायचं आणि हा प्यायचा. आणि आता आपण दुसरा दाखवणार आहोत तो छातीला लावण्यासाठी. मगाशी जो काढा केला पहिला त्याचप्रमाणे हा केलेला आहे. 1 कपाचा आपण अर्धा कप केलेला आहे. आता हा आपण गाळून घेणार आहोत छातीला लावण्यासाठी. गाळून घेणार आहोत मगाच्या सारखं कपड्यावरती पूर्ण हे करून गाळून घ्यायचं. आता त्या काढून घेतलेला आहे, कपड्यातनं गाळून घेतलेला आहे. हा असा निघालेला आहे. हा असा इतपत घट्ट पाहिजे. आता हा काय करायचा, असा घ्यायचा आणि लहान बाळाच्या किंवा मोठ्यांच्या छातीला चोळायचा. पूर्ण असा हे करून छातीला असा चोळायचा. छातीला चोळल्यानंतर त्याच्यावरती आपण कपडा टाकायचा, रुमाल टाकायचा आणि त्याच्या कपडे घालून त्याला झोपवायचं. म्हणजे त्याच्या उष्णतेने छातीतला कप पूर्णपणे पातळ होतो. तयार आहे 2 अळशीचे काढे, 1 पिण्यासाठी आणि 1 छातीला लावण्यासाठी, लहान बाळांचा किंवा मोठ्या माणसांच्या छातीतील कफ निघण्यासाठी.